दिस वीडियो इज स्पॉन्सर्ड बाय शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। मौदा पोलीस स्टेशन येथे कार्यरत जितेंद्र पुरुषोत्तम बोरकर वय वर्ष 36 यांचा दिनांक 10 जानेवारी 2022 रोजी अपघात झाला होता। दिनांक 7 फेब्रुवारी 2022 रोजी त्यांचं निधन झालं। अंबाझरी घाटावर दुपारी 4 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला। पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली। यावेळी DYSP मुकातर बागवान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत कुमार खराबे यांनी त्यांना श्रद्धांजली देऊन त्यांच्या परिवारास दुःख सावरण्याची इच्छा व्यक्त केली आणि मौदा पोलीस स्टेशन येथील कर्मचारी यांनी दुःख व्यक्त केले। इनका जैसा एक्सीडेंट हुआ, पिछले 25 से 27 दिनों तक वो न्यूरॉन हॉस्पिटल में मौत से लड़ाई लड़ रहे थे। जब से वो एडमिट हुए तब से हम लोग एक अपेक्षा कर रहे थे कि वो जल्द से जल्द दुरुस्त होकर आए। अपनी पिछली 25 से 27 दिनों की लड़ाई लड़ते लड़ते आज वो सवेरे खबर आई कि वो इस दुनिया में नहीं रहे। आज बड़ा ही दुख का समय बोरकर परिवार पर आया है। ऐसे समय पर मैं सबसे पहले जितेंद्र जी बोरकर, इनको मैं वंचित बहुजन आघाड़ी की ओर से भावभीनी श्रद्धांजलि अर्पित करता हूँ तथा बोरकर परिवार को इस दुख से मुक्त होने का निसर्ग शक्ति उनको उनके परिवार को दे, ऐसा मैं इस अवसर पर, इस दुखद घड़ी पर मैं तथागत से प्रार्थना करता हूँ। जय हो। त्यानंतर श्री उत्तमजी शेवाडे आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करते। उपस्थित सहकारी मित्रांनो, आज सकाळी एक सोशल मीडियावर बातमी बघितली आणि ते बोरकर साहेब यांचे बंधू म्हणजे राजेश बोरकर, आमचे जुने सहकारी बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते, त्यांचे बंधूंचं निधन झाल्याची बातमी आणि खरंच दुःख झालं। आज रमाईंचा जन्मदिनाच्या निमित्ताने आम्ही वाडी या ठिकाणी कार्यक्रमाला असताना तिथे ते बातमी बघितली आणि त्यानंतर आम्ही इथे सहभागी झालो। राजेश बोरकर तसंही हे मोठ परिवारातले मोठे आणि हे सर्व काम करत असताना यांच्या एका मोठ्या भावाचं याच्या आधीही हृदयविकारानं निधन झालं। त्यांच्यावर खरंच हा आणि हा दुसरा आघात आहे की जे पोलीस डिपार्टमेंटमध्ये असताना दुसरे भाऊ हेही अपघातात त्यांचं निधन झालं आणि त्या सर्व परिवाराची जबाबदारी राजेश बोरकर साहेबांवर आली। राजेश बोरकर साहेबांना शक्ती मिळो आणि आपण सर्व त्यांच्या पाठीशी आहोत। महाराष्ट्र TV 24 साठी रोहन मेहर।